मिरची घ्यायचं आहे आपल्याला, सगळं काय काय घ्यायचं आहे ना. आता आपण आहे ना हे बटाटो ह्याच्यामध्ये टाकायची. बटाटो म्हणजे बटाटा एक झालं, बटाटी. तुम्ही आज काय बोलायला माहिती आहे का, आज काकी साडी का नाही नेसली, तर मी आज जरा बाहेर गेले होते ना दुपारी, मग यायला जरा उशीर झाला मग आता साडी नेसेपर्यंत टाइम लागेल. तुम्ही म्हटलं आता साडी कशाला नेसू, जाऊ दे ड्रेसवर तर ड्रेसवर. नमस्ते सर्वांना आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आपलं घर म्हटलं की काय ना काय काम आपलं निघतच राहतं. आता त्यावेळी एक नळ बघा तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे काहीतरी 1-2 महिन्या अगोदर आम्ही सांगितलं की त्या नळ तुटला. तर यावेळी आता काय झालं बघा, काल आमच्या इकडे जे आमचे केअरटेकर आहेत ते काम करत होते, त्यावेळी काम करता करता हा नळ बाहेरच आला बघा, पूर्ण नळच बाहेर आला आणि त्याची फिटिंग आता पूर्ण, त्याची जे पाठी असं ते पूर्ण तुटलेलं आहे बघा. तर आय गेस हा पूर्ण नळच आता गेला. आणि काय झालं, बाहेर आल्या पूर्ण पाणी, त्यावेळी काही व्हिडिओ शूट तर करू शकत नव्हतं, पूर्ण पाणी असा जो बाहेर आला तो वरती जाऊन मेन आपला जो कनेक्शन असतो ते बंद करावं लागलं. ते बंद केल्यानंतर सर्व आता पूर्ण घरात कुठेच पाणी नाही आहे. जोपर्यंत आपण नळ बदली नाही करत आणि हे बरोबर करत नाही तोपर्यंत आपल्याकडे पाणी येणार नाही. तर आता मी प्लंबर काकांना फोन केला आहे. ते आता कसं त्यांच्याकडे बाईक नाही आहे, तर ते आता मध्येच बसने येऊन थांबलेत. आता त्यांना मी पिकअप करणार आणि नळ पूर्ण फिटिंग करून घेतो. आता बाहेर तुम्ही बघा किती मस्त वाटतं. चला फिरायला चला. हा किती 5 इंचाचा आहे. हा मार्केट आहे बघा सर्व. चला आलो जाऊन बुबू. चला आतमध्ये चला. सर्व महाग झालेत बघा, बरोबर ना हो. हे असे नळ घ्यायला गेले की 1000 रुपयाला पडतील. इकडे लावू बघूया. आता फक्त आपण एक एक्सटेन्शन लावलं बरोबर. आता किती पुढे येतोय बघा, एवढा येतोय ना. एवढा म्हणजे हा आज जाणार नाही, आज जाणार ते म्हणजे सरास ह्याच्यात लेवलला येईल, थोडासा पुढे येईल, जरा पुढे ना. हा लावलाच पाहिजे. हा लावला तर आणखीन पुढे किती येईल माहिती आहे, हे बघा म्हणजे एकदम पुढे येईल. हा मग चालेल म्हणजे कसं भांडी बिंडी धुताना पुढेच लागतो त्यांना असं. आता तुम्ही कसे वाकलेत, आमचे सर्व काम करणारे लेडीज असे पुढे वागतात ना. आता इथं कसं फ्री होईल, एवढा आला ना इथनं तसं फ्री होईल. चालेल मला लावूया ना ह्याला. हा लावा एक्सटेन्शन लावून टाकूया. आणि ते एक्सटेन्शन लावायचं रिझन तुम्हाला समजलंच असेल ना, की जेव्हा आपण भांडी घासायला लागते किंवा काय काम करायला लागतं तर पुढे बँड व्हायला लागत होतं. आणि असं केलं की आपण पाठी उभं राहू शकतो ना सरळ. जास्त वाकायला पण होणार ना. इथे बघा आपल्या वरच्या गोल्डन आणि सिल्वर रूममध्ये आलो आहे. आता प्लंबर काका आलेच आहेत ना, तर सर्व नळ जेवढे आहेत आपल्या वरती खाली सर्व चेक करून घेतो. हे सर्व व्यवस्थित आहे तर सर्व व्यवस्थित, पण आपण एकदा चेक करून घेतलं पाहिजे. परत आपले गेस्ट आले की परत काय सोयीमध्ये काही कमी नाही पडली पाहिजे. आणि लास्ट टाइम बघा आम्ही होमस्टे चालू केलं होतं तेव्हा आपले गेस्ट याच्यानी सांगायचं की हे थोडं कमी आहे, हे थोडं जास्त आहे. तर अजून एक मला सांगितलेलं लक्षात आलं की आपल्या इकडे जो फ्लश टँक आहे, फ्लश टँकमध्ये जरा पाणी स्लो यायचं पण एवढं फास्ट यायचं नाही. तर आता ते बोलवून ते जे होल होतं ते एकदम बारीक होतं, ते जरा स्क्रूड्रायव्हरने जरा मोठं केलं म्हणजे पाणीचं फ्लो जरा अजून फास्ट येईल. म्हणजे तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून घेतला. आता हे जरा फास्ट होतं. हां पहिल्यापेक्षा फास्ट येत होतं बरोबर. पहिले एकदम बारीक येत होता ना, होती ना, खोलत नव्हतं त्याला. चालेल आल्यासारखं सर्व चेक करून जरा पण पाणी बरोबर आहे ना. हे शॉवरचं वरचं ना, शॉवर करायला जरा पाठीवा. उघडलेत ना, लाईट लावा. गिझर पण व्यवस्थित आहे ना. एकदा त्याचं वरचं शॉवर पण जरा उघडा, ते घाण अटकते ना त्यात कधी कधी.
ह्याच्यामध्ये आम्ही कॉमोड दिलेला नाही आहे आणि ह्याच्यामध्ये कॉमोड आहे. बाकी सर्व सर्व्हिस आहेच. ह्याच्यात पण गिझर आपण दिलेलं आहे. चांगला आहे ना? प्रेशर आहे ना? हां खाली येतो ना, म्हणून प्रेशर त्याला व्यवस्थित आहे. हां. आणि इकडे आपला कॉमन पॅसेज करून पण आपण बाहेर जाऊ शकतो. आणि त्यासोबत इंग्लिश कॉमोड आपला आणि इंडियनसुद्धा आपण दिलेला आहे. हां बस. हां बस. हां बसा. तुम्हाला देऊया आपण. हो बस. नमस्ते. आज मी उपवासासाठी नवरात्री स्पेशल पॅटीस बनवते आहे. त्यासाठी साहित्य दाखवते. पहिले थोडं साहित्य दाखवते. इथे बघा बटाटे घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे. 1 वाटी साबुदाणे आणि 1 वाटी शेंगदाणे आहेत. शेंगदाणे 1 वाटी का घेतले, ते भाजले की नाही, मग त्याचा कूट राहिला तर राहतो शिल्लक, म्हणून मी जरा एक्स्ट्रा घेतले जास्त. आता मी पहिले बटाटे शिजायला ठेवते. आता इथे आपले बटाटे शिजायला ठेवले आहेत. आता इथे मी काय करणार आहे माहिती आहे का, गॅस जरा पुढे घेते. शेंगदाणे आणि साबुदाणे भाजून घेणार आहे. साबुदाणे थोडे भाजून घ्यायचे, हलकेसे, कारण त्याचा पीठ व्हायला पाहिजे म्हणून. आता मी कढई तापली की नाही, मग पहिले साबुदाणे भाजून घेणार आहे. आणि किती मिनटं भाजायचे ते पण मी तुम्हाला सांगते टायमिंग लावून. आता मी साबुदाणे भाजून घेते. 1 वाटी घेतले बरोबर. आणि त्या टायमर सुद्धा स्टार्ट झालेला आहे. टायमर लावलाय ना? हो. आता किती मिनटं झाली सांग, वाजते मी. 2 मिनिटं आणि 40 सेकंड. बरोबर. म्हणजे जास्त आपल्याला काळे पण करायचे नाही, जास्त लाल पण करायचे नाही. आपले मस्तपैकी हलके होतात बघा ते भाजल्यावर. आता हे मस्त भाजलेत आहे. आता काढून घेते. आता आपले साबुदाणे भाजून झाले. आता शेंगदाणे भाजते. तुमच्याकडे भाजलेला जर शेंगदाण्याचा कूट असेल ना, तरी तुम्ही ते वापरू शकता. शेंगदाणे पण मस्त भाजून झालेत आहे. आता ते पण ताटामध्ये काढते. आणि शेंगदाणे एक भाजायची स्ट्रिक असते. शेंगदाणे भाजायला लागलं की सारखं ढवळत राहायचं, म्हणजे शेंगदाणे ना सगळीकडून भाजून निघतात. नाहीतर एका बाजून काळे होतात, एका बाजून सफेद राहतात. कुकरचे पण 5-6 शिट्या चांगली झालेली आहे. आता कुकर पण बंद करते गॅस. आता आपलं थंड व्हायची वेळ बघायची, वाट बघायची थंड होईल ते. शेंगदाणे पण थंड व्हायला पाहिजे, कारण त्याची साल काढायची आहे. शेंगदाणे साबुदाणे थंड होईपर्यंत आहे ना, मी चटणीचं साहित्य काढलं आहे. इथे बघा कोथिंबीर घेतली आहे, 2 मिरची हिरवी, दही घेतलं आहे 2-3 चमचा, आणि खोबरा घ्यायचा. आपल्याला जेवढी चटणी पाहिजे असेल ना तेवढा खोबरा घ्यायचा. आणि हे बाकीचं साहित्य कमी घ्यायचं. म्हणजे जास्त घेतलं का आपल्याला वस्तू वाढते की नाही, म्हणून आपण खोबरा जास्त घ्यायचा. आता खोबरा नाही घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे पण घेऊ शकता. आता मी खोबरं घेतलं आहे. आणि आता दहीच्या ऐवजी तुम्ही लिंबू पिळून पण घेऊ शकता, अर्धा लिंबू. अशी मी चटणीचं साहित्य काढलं आहे. आता हे साबुदाणे तांदूळ थंड झाले आणि शेंगदाणे पण बघा सोलून झाले. आता हे जरा पाकडते आणि मिक्सरला याचा कूट करून दाखवते. शेंगदाण्याचा कूट करायचा आहे जाडसर, आणि साबुदाण्याची पावडर करायची आहे बारीक. आधी आपण साबुदाण्याची पावडर करून घेऊया. बारीक पावडर करायची आहे. आता इथे बघा साबुदाण्याची पावडर करून घेतली आहे. एकदम मस्त बारीक केले बघा. आता याच्यामध्येच आहे ना शेंगदाणे बारीक कूट करून घ्यायचा. म्हणजे एकदम बारीक नाही केला तरी चालेल, जाडसर असा कूट करून घ्यायचा. आता शेंगदाणे वाटायच्या आधी ना जरा मी कुकर खोलून घेते, कारण बटाटे पण थंड व्हायला पाहिजेत ना. आता आपल्या शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये चटणी वाटून घ्यायची, कारण मिक्सर लावलेला आहे ना, म्हणून एकदाच सगळं वाटून घ्यायचं. आता मी ते चटणी वाटून घेते. कोथिंबीर घेते, 2 मिरची हिरवी, ओलं खोबरं,
दही घ्यायचं 2-3 चमचे आणि आपलं संध्यावर मीठ टाकायचं उपवासाचं. थोडं पाणी टाकते. आता इथे बघा चटणी वाटून झाली आहे. आता तुम्ही म्हणाल आलं घ्यायचं चटणीमध्ये, पण मी आलं नाही घेतलं आहे. खाली दही घेतलं आहे, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आलं पण घेऊ शकता. जिरं वगैरे मी काहीच घेत नाही उपवासाला. हे बघा चटणी किती मस्त छान झाली, कलर किती छान आला आहे. आता इथे बटाटी बघा साल काढून झाली आहे स्वच्छ एकदम. आता किसून घेते. हे 3 बटाटे घेतली होती आहे ना. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. आपलं मीठ टाकायचं चवीपुरतं, संध्याकाळी मीठ आहे उपवासाचं. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचा कूट आपण 4-5 चमचे टाकायचा. बाकीचा राहिला तर आपलं ठेवून द्यायचा. आपण 3 हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून. कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. आता याचा मस्तपैकी गोळा करायचा. इकडे आता बघा मस्त मळून गोळा झाला आहे पूर्ण तयार. आता आपण त्याचे कसे हवा तसं आकाराचे आपण कटलेट नंतर पॅटीस बनवायचे. हवा तो आकार द्यायचा. गोल बनवायचं, चौकोनी बनवायचे, अंडा टाईप बनवायचे. आता मी आहे ना असे लांबडे बनवते. हे बघा असे बनवते मी. अशा आकाराचे मी कटलेट बनवलेत बघा. तुम्ही कसे पण बनवू शकता. गोल बनवू शकता, चौकोनी बनवू शकता, कसे पण बनवायचे. आपल्याला जसे पाहिजे तसे बनवायचे. मी असे बनवले, तुम्ही चौकोनी बनवा. आता इथे बघा तेल तापायला ठेवलं कढईमध्ये. आता आपण जसं तेल असेल ना तसे ते आपले कटलेट सोडायचे तेलामध्ये. तेल जास्त असेल तर जास्त सोडायचे, कमी असेल तर कमी सोडायचं. जास्त पण तेल नाही ठेवायचं, कारण तो आपण परत कधी वापरत नाही ना, 1-2 वेळा वापरतो फक्त. आता मी त्याच्यामध्ये सोडते. तेल तापलाय. आता पण तेलात सोडले ना की त्याला लगेच झारा लावायचा नाही, चमचा लावायचा नाही. कारण ते ना थोडे भाजले ना की थोडे वरती येतात. नंतर आपण त्याला फिरवायचा. आता आपले कटलेट बघा मस्त एकदम हलायला लागले. कलर पण एका बाजूने चेंज झाला आहे. आता मी ते फिरवते. फिरवताना हळूच फिरवायचं, अंगावर तेल उडू नाही द्यायचं. रोज असं वाटतं ना आपल्याला उपवासाला आता काय बनवायचं म्हणून टेन्शन येतो ना. पण काहीतरी आयडिया येते नंतर आणि मग ते आपण बनवतो. तसेच मला आता आयडिया आली. म्हटलं रताळ्याचं काहीतरी बनवते. रताळ्याचं मग गेली होती बाहेर. म्हटलं रताळी दिसली तर घेते. रताळीच नाही दिसली. मग मी घरी आले आणि मग बटाटे शिजवले आणि मग ही आयडिया केली. आता आपले मस्त फ्राय झाले. आता मी ते काढते. ते ताटामध्ये बघा टिश्यू टाकलाय. इथे आपली रेसिपी तयार आहे. आता तुम्हाला पप्पू टेस्ट करून दाखवणार आहे. बघा आपल्या होमस्टेमध्ये साबुदाणे वडे बनतातच ना, पण ते कसे भिजवतो आपण आणि मग ते बनवतो. इथे काय केलं आपण पावडर करून बनवलेलं आहे ना. तर कुरकुरीत आहे लेअर त्याची, दिसली तुम्हाला. असंच टेस्ट करतो. म्हणजे ही काय बनवली चटणी कसली? ही चटणी खोबऱ्याची. जेव्हा मी खाल्लं ना तेव्हा लगेच माहिती पडलंय साबुदाण्याचं. म्हणजे टेस्ट आली त्याला, आपण लगेच ओळखू शकतो. आता चटणीसोबत आपण खाऊया. पण कुरकुरीत आहे, आवाज येतो ना. अचानक आपला उपवास आहे आणि अचानक आता कुठे आपण प्रवासात गेलो तर असे आपण कटलेट बनवू शकतो ना. पण साबुदाणा वड्याची कटलेट ते वेगळे, त्याची वेगळी चव आहे आणि ह्याची वेगळी चव आहे. मी तुम्हाला सांगतो, जरी साबुदाणे असेल बाकी सर्व प्रोसेस सेम आहे का? सेम आहे. सर्व प्रोसेस सेम, फक्त ते भिजवून करण्यात आणि इकडे पावडर मध्ये करण्यात टोटल चेंजेस आहेत टेस्ट मध्ये. म्हणजे तुम्ही दोन्ही असे कटलेट पण साइड बाय साइड ठेवले लगेच तुम्हाला ओळखणार की हे साबुदाण्याचे भिजवलेले आहेत आणि हे तुम्ही पावडर करून त्याला रोस्ट करून बनवलेले आहेत.
रेसिपीची चव एकदम छान आहे. मी पण तुम्हाला कम्पेअर करून सुद्धा सांगितलं, ते सुद्धा चांगले लागतात आणि हे सुद्धा चांगले लागतात. बरोबर. मस्ट ट्राय रेसिपी आहे. एकदा तशा प्रकारे सुद्धा बनवा आणि अशा प्रकारे सुद्धा बनवा. आणि अशाच खाण्यामध्ये आणि चटणी सोबत खाण्यामध्ये जास्त मजा येते. चटणी, सॉस, इवन दही, साखर टाकून जर खाल्लात ना तर एकदम ऑसम रेसिपी. उपवासाला सॉस नाही चालत ना, मग चटणीवरच खायची. नेहमीप्रमाणे एकदम छान सुंदर रेसिपी झाली. तुम्ही ही घरी बनवलीच पाहिजे. घरी बनवा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. उपवासालाच नका बनवू, असंच पण बनवू शकतो. हे आपली रेसिपी मस्त छान झाली आहे, सुंदर झाली आहे. आता तुम्ही आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय. बाय.